शुभ संध्या, गुड इव्हनिंग. मी वैद्यवर्ज्य गजानन. आज काही कारणास्तव मी माझ्या गावी आलो आहे गुंडेवाडीला. योगायोगाने आज मला बऱ्याच वर्षानंतर शेतात पाणी धरण्याचा योग आला. तर मी बराच वेळ झाला ऑब्झर्व करतो की माझ्यासोबत एक बगळा साधारण 2 तास झालं एकटाच हा बगळा नॅचरल इन्सेक्टिसाईडचं काम करतो आहे की पण आता ह्यांची संख्या आमच्याकडे बऱ्यापैकी कमी दिसते. पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात असायचे. आता बऱ्यापैकी शेतकरी वर्ग हा केमिकल फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाईडचा वापर करत असल्यामुळे कीटकच जवळपास संपुष्टात आलेत. त्यामुळे ह्या पक्ष्यांचं पण अस्तित्व जवळपास संपण्यातच जमा आहे. हा एकटाच आता मी बराच 1-2 तास झालं ऑब्झर्व करतो की हा एकटाच बगळा इथे माझ्यासोबत आहे. आणि अगोदर काय आमच्या लहानपणी आम्ही बघायचो तर थव्याच्या थव्या बगळ्यांचे असायचे. पण हे शेतीसाठी खरंच दुर्दैवी आहे की असे पक्षी लुप्त होणं.